आणि त्यांना सांगितलं होतं मी, या लोकांचे जितके थांबले त्यांचं भाग्य आहे तुम्ही आहात. मेघ फाटताना, मेघ फाटताना, वादळ वाऱ्यासह मेघ फाटताना, वादळ वाऱ्यासह मेघ फाटताना, पूर उसळतो पापणीला. वादळ वाऱ्यासह मेघ फाटताना, पूर उसळतो पापणीला. वेळी अवेळी खेळ करतो, वेळी अवेळी खेळ करतो, जीव टांगतो दावणीला, जीव टांगतो दावणीला. यंदा ओल्या दुष्काळाने, यंदा ओल्या दुष्काळाने बहरलेली शेती तळी झाली. झाली का नाही? झाली ना? यंदा ओल्या दुष्काळाने बहरलेली शेती तळी झाली. हातातोंडाशी आलेलं पीक सडताना, नसे त्यास कोणी वाली, नसे त्यास कोणी वाली. गोठ्यातली गाई गुरं निष्पाप गेली तडफडून, गोठ्यातली गाई गुरं गेली निष्पाप तडफडून. पाजर फुटेल का रे निश्चित पडलेले मुर्दे पाहून, पाजर फुटेल का रे निश्चित पडलेले मुर्दे पाहून. सांग देवा ऐकशील का, सांग देवा ऐकशील का, टाहो त्या पोशिंद्याचा. सांग देवा ऐकशील का, टाहो त्या पोशिंद्याचा. भरपाई कसा करशील मुक्या त्या गुरांचा, मुक्या त्या गुरांचा. हात जोडून शासनास विनंती, असं एक विनंती, खरंच व्हावे तुम्हीच माय बाप, खरंच व्हावे तुम्हीच माय बाप. माझ्या बळीराजाच्या पदरी सरळ हाताने द्यावे झुकते माप, द्यावे सरळ हाताने झुकते माप, झुकते माप. त्यांच्या हस्ते अनिताताईंचा सन्मान केला जातात. त्याचप्रमाणे या विचारमंचावर माझे आमदार डॉक्टर कांता नलवडेताई या सुद्धा उपस्थित आहेत. बालपणातील हसणे रुसणे, बालपणातील गमती जमती, शैशवातले रुसणे हसणे. रोज पहाटे जात्यावरती मामी गाई मंजुळ ओवी. आदरणीय व्यासपीठ आणि सर्व पाठ्यपुस्तक यांना माझा नमस्कार. मी सौ स्वाती सुरेश बाजारे, प्राथमिक शिक्षिका जिल्हा परिषद शाळा वाटेश्वर, माझं गाव असून तालुका कराड, जिल्हा सातारा. मी आज या ठिकाणी माझी माय मराठी ही कविता सादर करीत आहे. माझी मायेनं मराठी, माझी मायेनं मराठी, तिची थोरवी ग मोठी, माझी मायेनं मराठी, तिची थोरवी ग मोठी. तिच्या वाणी तरी गोडी चाखून या मिळते, तिच्या वाणी तरी गोडी चाखून या मिळते. अभिजातही भाषा सृजन, अभिजातही भाषा सृजन, करते मनांची गुंफण. अभिजातही भाषा सृजन, करते मनांची गुंफण. साक्ष संस्कृती परंपरेची वारसा समृद्ध प्राचीन, साक्ष संस्कृती परंपरेची वारसा समृद्ध प्राचीन. घाटी वऱ्हाडी खानदेशी, घाटी वऱ्हाडी खानदेशी, कोकणी अहिराणी मालवणी. घाटी वऱ्हाडी खानदेशी, कोकणी अहिराणी मालवणी. अशी समृद्धीची खाणी माय मराठीची वाणी, अशी समृद्धीची खाणी माय मराठीची वाणी. ओवी अभंग भारुड, ओवी अभंग भारुड, त्याचे मनात गारुड. ओवी अभंग भारुड, त्याचे मनात गारुड. लावणी म्हणी अलंकार, शालूचा गंजार. लावणी म्हणी अलंकार, शालूचा गंजार. इथे गायले शौर्याचे, इथे गायले शौर्याचे, कवने पोवाडे शाहिरी. इथे गायले शौर्याचे, कवने पोवाडे शाहिरी. पडे गफावरी थाप, उठे अंगात शेषेरी. पडे गफावरी थाप, उठे अंगात शेषेरी. ज्ञाना तुकोबा संतांनी, ज्ञाना तुकोबा संतांनी मला पाजले अमृत. ज्ञाना तुकोबा संतांनी मला पाजले अमृत. माया बहिणीच्या ओव्यानी माझा पसला गपेंड,
मराठीबद्दल माय मराठी आपला मराठी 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 धर्म आपला मराठी गर्व तो दाही दिशा तो माय मराठी मान सन्मान माझा मराठी मान सन्मान माझा बाणा माझा मराठी नांगर तो पवळा ढोळा तो बैल माझा मराठी नांगर तो पवळा ढोळा तो बैल माझा मराठी मिरतो मी सन्मानाने तो गौरव माझा मराठी भारत हा राष्ट्र माझा महाराष्ट्र माझा मराठी महाराष्ट्र माझा हॅलो सर्वांना नमस्कार. काव्यमंचावरील सारस्वत आणि समोर बसलेले सर्व सारस्वत सर्वांना माझा साष्टांग दंडवत. छोटीशी रचना इथे सादर करतो. रचनेचं नाव आहे कवितेचं माझ्या. कवितेचं माझ्या कवितेचं माझ्या ना आस कौतुकाची कवितेचं माझ्या ना आस कौतुकाची ती जन्मलीच घेऊन उरी सल वेदनांची खुशामती इथे कैक करतात खुश मस्करे कवितेत माझ्या सदा वास्तवाचे लिखाणे छंदात कधी ना ती गुंतली विसावली मुक्त रौद्र प्रपातापरी ती स्वैर कोसळली जाणीवांची रंध्रे जागृत तिची सदैव ना नेणीवांचा सोस तिला व्यर्थ ते दैव अदृश्याच्या पालखीतून ती थेट येई मग राहीना मी कवी केवळ हतबल भोई कवितेचं माझ्या नका तुम्ही नाव देऊ अस्तित्व माझे सांगा कसे कोणास व्हावं शब्दच्छल न केवळ माया भावनांची ती हुंकार अस्वस्थ मूक शापित जीवांची यानंतर शैलाताई नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे वात्सल्यस्मृती. माझं नाव आहे शैला नरहरी सातगावकर. मी दोन माहिती आहे आणि पुढे माहिती आहे की कार्यक्रम तिची माहिती ममतेच्या गावासाठी वास्तव्याची मूर्ती होऊन कणाकणात झिजत नाही संसार दुःखाच्या पुरातील झिजवली सगळी काय तळहाताची रेशमपेक्षा भिजली धक्के पडले नाजूकशा हाताला बेगाळलेल्या पायातून. नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी बदादे, राहणार भैंस. माझ्या काव्याचे शीर्षक आहे मानव आणि निसर्ग. माणसाने निसर्गाशी कधी जुळवून घेतले नाही. कधीच जुळवून घेतले नाही आणि सावली देणाऱ्या झाडास पाणी कधी घातले नाही. पण कत्तली करून झाडांच्या भुईसपाट केली जंगल. खाऊ लागला जंक फूड सोडून सगळंच चांगलं. तहान भागवणाऱ्या नद्यांमध्ये हल्ली घाण राहते. आपले जंग ओशाळलेले रोज नदी पाहते. आता वाहनांच्या वाढल्या संख्या पायी चालणंच विसरला. प्रदूषणाच्या या विळख्यात मग निसर्गाचाच तोल घसरला. आता ऋतूंच्या बदलल्या वेळा पावसाळा हिवाळा उन्हाळा कळे
जुळेना हल्ली जुळता जुळेना. धन्यवाद. धन्यवाद अश्विनीताई. या ठिकाणी निसर्गाच्या विनोदा यानंतर माझ्या कवितेचं शीर्षक आहे असं लिही. माझ्या कवितेचं शीर्षक आहे असं लिही. व्यक्त होऊ दे सारं सारं अगदी तळातलं. व्यक्त होऊ दे सारं सारं अगदी तळातलं मनातल्याही मनातलं असं लिही. उतरू दे कोऱ्या कागदावर ओलेपणा भावनांचा. उतरू दे कोऱ्या कागदावर ओलेपणा भावनांचा सुगंध आपुलकीचा असं लिही. कळू दे शब्दातून तुझ्या स्पष्टता विचारांची. कळू दे शब्दातून तुझ्या स्पष्टता विचारांची धार लेखणीची असं लिही. उमटू देत काही खुणा तुझ्यातील स्वत्वाच्या आणि तुझ्या अस्मितेच्या असं लिही. सांडू दे शब्दातून तुझ्या निळाई आकाशाची. सांडू दे शब्दातून तुझ्या निळाई आकाशाची अथांगता सागराची असं लिही. मिळू दे आभाळ तुला साता समुद्रा पारचे अगदी क्षितिजा पल्याडचे असं लिही.